हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली वैभवशाली आर्ट चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कचोरी, शेगाव स्पेशल कचोरी। या कचोरी तुम्हाला थोड्या चपट्या दिसतात, पण हा शेगावची कचोरी ही अशीच असते। नेहमीची कचोरी आपली पूर्ण फुललेली असते, पण ही शेगाव टाईप असल्यामुळे पूर्ण भरलेली आणि चपटी आहे थोडी। तर त्याच्याकरता काय काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवणार आहे। सर्वात अगोदर हे मटार, हिरवे मटार आहेत, आपले मार्केटला मिळतात ते मी भिजत घालून नंतर ते कुकरला शिजवून घेतले। मैदा, कणिक, आमचूर पावडर, मीठ, कढी आपलं कोथिंबीर, सोप आहे ती बारीक करून घेतली थोडी, आणि हा हिरवा मसाला आपला, आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे। जिरं न वापरता आपण जिऱ्याची पावडर वापरणार आहोत। तेल, आपल्याला हे भिजवायला पाणी लागणार आहे। तर सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, कचोरीचं सारण बनवायच्या आधी आपण पीठ मळून तयार करणार आहोत, कारण पीठ मळून आपल्याला 15 ते 20 मिनिटं तरी ते भिजत ठेवायचं आहे। त्याच्याकरता मी अर्धी वाटी कणिक घेतली आहे आणि 2 वाटी मैदा घेतलेला आहे। याच्यामध्ये तेल टाकायचं आहे। तेल मी गरम केलेलं नाही आहे, साधं कच्चंच तेल टाकलं आहे याच्यामध्ये। आणि आपण याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहोत, मीठ नाही घालणार, आणि आपल्या त्या सोयीप्रमाणे व्यवस्थित ते भिजवून घ्यायचं। असं घट्टसर ते भिजवून घ्यायचं आहे। हे भिजून तयार झालंय, ते आपण थोडंसं झाकून साईडला ठेवून द्यायचं। आता आपण मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे एकत्र वाटणार आहोत, आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। आणि हे मटार शिजवलेले जे आहेत हे पण आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। आपलं हे सारण तयार करण्यासाठी आपलं साहित्य आता तयार झालं आहे। तर सर्वात प्रथम आता आपण काय करतो, पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवणार। थोडं गरम झालं की मोहरी, आणि जे आपण हिरवा मसाला तयार केला, मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर घालून जे आपण वाटण तयार केलं ते आपण सर्वात घालणार आहोत। कोणाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पण घालू शकता, मिरची पावडर। आणि तिखटाचं प्रमाण जे आहे आपल्या सोयीप्रमाणे ठेवायचं, कारण प्रत्येकाच्या घरात कमी जास्त तिखटाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्या सोयीप्रमाणे ते तिखटाचं प्रमाण घ्यायचं। हे आता मी जिरे पावडर टाकलं याच्यामध्ये, आमचूर पावडर, हे सोप ही मी बारीक थोडी कुटून घेतलेली आहे। सोपीमुळे काय होतं, त्याला एक वेगळा असा स्वाद येतो। आणि हे आपले तयार जे होतं मटारचं वाटण ते आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत। हा मसाला आपला याच्या मटाराचाच आपण मसाला तयार केलेला आहे। याच्यामध्ये हळद आणि थोडं धने पावडर, सारण सारखं ते ढवळत राहायचं आहे, खालून लागून येणार नाही याची काळजी घ्यायची, थोडं हलवत राहायचं आहे। चवीप्रमाणे मीठ घालायचं। मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता। तर मी थोडी कोथिंबीर बाजूला ठेवली होती चिरलेली,
ती कोथिंबीर त्यातून वरून टाकली. त्याच्यामुळे कसं थोडा खमंग असा त्याचा सुगंध येतो. हे आपलं सारण तयार. आणि आता आपलं जे आपण झाकून ठेवलेलं होतं पीठ मगाशी तयार करायला, सर्वात अगोदर का केलं पीठ भिजवलं आपण की ते 15 मिनिट आपलं भिजलं गेलं सारण तयार होईपर्यंत. आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेत. तर गोळ्यामध्ये ते सारण कसं भरते तुम्ही ते नीट लक्षात द्या. जसं आपण मोदक भरतोय तशाप्रमाणे आपण याच्यामध्ये सारण भरणार आहोत. पण नेहमीची जी कचोरी असते मुगाच्या डाळीची वगैरे ती कशी त्याच्यामध्ये सारण कमी असताना ते पूर्ण फुललेली असते. पण ही कचोरी अशी आहे की त्याच्यामध्ये सारण जास्त असतं आणि ही चपटी असते, जास्त फुलत नाही ती. हलक्या हाताने ते दाबून त्याला गोल राऊंड द्यायचं आणि ते हलक्या हाताने थोडं लाटून घ्यायचं, गोल आकार द्यायचा छान. अशा प्रकारे दुसरी पण मी तयार करून घेतली. तेल गरम झालं आहे आपलं आता, त्याच्यामध्ये मी सोडणार. वरती येईपर्यंत त्याला हलवायचं नाही. अलगद ती वरती आली आता आणि आपण दुसरी सोडली. ती वरती आल्यानंतर मी दुसरी त्याच्यामध्ये सोडली आहे. माझी रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर जरूर करा. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कॉमेंटद्वारे व्यक्त करा. आणि ही कचोरी चवीला पण खूप छान लागते. अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे कचोरी. हे मागून टाकल्यामुळे आपण थोडी होऊ द्यायची अजून. अशाप्रमाणे करत जायचं. वरती आल्यानंतर ती दुसरी पाती आपण आतमध्ये सोडायची आहे. याच्याकरता मी थोडे ते मिरची तळून घेतली आहे. मिरची तळायच्या अगोदर मी त्याला मधून एक सुरीने चिरा मारलेला आहे. हे आपल्या मिरची तळले कचोरीबरोबर तळलेली मिरची. हे आपल्या आता मिरची कचोरी तयार झालेल्या आहेत. छान खुसखुशीत झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. ही झाली आपली शेगाव स्टाईल कचोरी. प्लीज लाईक शेअर अँड कॉमेंट. थँक्यू.